अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वैभववाडी तालुक्याचे प्रथम सभापती दिवंगत मानाजी उर्फ आबा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं बुधवारी अनावरण झालं। यावेळी आबांच्या कार्यकर्तृत्वाची साऱ्यांनी आठवण केली। वैभववाडी तालुका निर्मितीनंतर पहिले सभापती होण्याचा मान मानाजी गुरव यांना मिळाला होता। तालुक्याच्या जडणघडणीत मुलाचा वाटा असणाऱ्या आबांचा त्यांच्या मूळ गावी पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे। या पुतळ्याचं अनावरण झालं। यावेळी माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती जयेंद्र राव राणे, वैभववाडी उपनगराध्यक्ष संजय सावंत, माजी नगरसेवक सज्जन राव राणे, आखवणे बोम सरपंच आर्या कांबळे, गुरव संघटनेचे सुरेश गुरव, तानाजी गुरव, शिक्षक संघटनेचे शरद नारकर, महेश संसारे, शरद कांबळे, मांगवले हायस्कूल मुख्याध्यापक शिवाजी पाटील, डॉक्टर जगन्नाथ जामदार, अशोक बांद्रे, अंकुश नागप, तंटामुक्ती समिती अध्यक्ष विकास जामदार, पोलीस पाटील संतोष गुरव, माजी उपसरपंच शांतीनाथ गुरव यांसह मोठ्या संख्येने आखवणे भोम मौंदे येथील ग्रामस्थ उपस्थित होते। जयेंद्र राव राणे, सज्जन राव राणे यांनी आबांच्या आठवणींना यावेळी उजाळा दिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।